महाराष्ट्राचो मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसाची वास्को सभा झाली। काँग्रेस आणि काँग्रेसीच्या जाहीरनाम्याचो सभेत पंचनामा झालो। वास्को शहर जे असत किंवा मुरगाव तालुका असो त्याचा सगळ्यात लागतो संबंध व सेंट्रल गव्हर्नमेंटाकडे येता। जायती सेंट्रल गव्हर्नमेंटाची इस्टॅब्लिशमेंट आज या सगळ्या वाठारा भितर असत। ते एमपीटी असतले, गोवा शिपयार्ड असतले, नेव्ही असतले, हे सगळ्याचो संबंध खरं म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटाकडे येता। आज म्हाका सांगपाक उमेद जाता की हांगासर आशिल्ले गोवा शिपयार्ड, ह्या गोवा शिपयार्ड 5 वर्सां पयलीं याद करा त्या गोवा शिपयार्डची परिस्थिती किती आशिल्ली। हा गुन्हा या देशात एखाद्याने देशद्रोह केला तर 124 ए च्या अंतर्गत त्याला आपण शिक्षा देतो, जेलमध्ये टाकतो। काँग्रेस पार्टी म्हणते आम्ही 124 ए काढून टाकू, म्हणजे एखाद्याने या ठिकाणी उभं राहायचं आणि म्हणायचं की मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानत नाही, मी ते जाळून टाकील। आज जर असं कोणी म्हटलं तर 124 ए च्या अंतर्गत 10 वर्षाकरता जेलमध्ये टाकता येतं। एखाद्याने सांगितलं भारताचा तिरंगा झेंडा मला मान्य नाही आहे तर 124 ए च्या अंतर्गत त्याला जेलमध्ये टाकता येतं। आतंकवादी, नक्षलवादी, माओवादी यांच्यावर 124 ए च्या अंतर्गत खटला भरून त्यांना जेलमध्ये टाकता येतं। पण ही काँग्रेस पार्टी इतकी नादान झाली आहे, त्या दिल्लीच्या विद्यापीठामध्ये त्या काही विद्यार्थ्यांनी नारे दिले, भारत तेरे तुकडे होंगे 50, पाकिस्तान जिंदाबाद। आमच्या पोलिसांनी 124 ए च्या अंतर्गत त्यांना जेलमध्ये टाकलं तर काँग्रेसला एवढं दुःख होतं की काँग्रेस पार्टी म्हणते आम्ही 124 ए रद्द करून टाकू। माझा तुम्हाला सवाल आहे, या देशामध्ये देशद्रोह जर गुन्हा होणार नसेल तर मग काय गुन्हा होणार आहे? या देशामध्ये देशद्रोहांचं स्वागत होणार असेल तर या देशाची काय अवस्था होणार आहे? आणि म्हणून ही निवडणूक साधी निवडणूक नाही आहे, ही देशाच्या अस्मितेची निवडणूक आहे। ज्यावेळी नरेंद्र सवाईकरांना तुम्ही मतदान द्याल, त्यांच्या कमळाची बटन दाबाल, त्यावेळी ते मत जसं त्यांना मिळेल तसंच ते मत मोदीजींना मिळेल। त्या मताच्या भरोशावर मोदीजींना ही ताकद मिळेल की मोदीजी एका हातामध्ये भारताचा तिरंगा झेंडा, दुसऱ्या हातामध्ये भारताचं संविधान घेऊन या ठिकाणी या देशाला एक सुरक्षित देश, एक स्वाभिमानी देश, एक विकसित देश तयार करतील। तुमच्या एका मतानं मोदीजींना शक्ती मिळेल।